आपण आत्ताच 100 नंबरला कॉल करून पोलीस बोलवून घेतलेले आहेत आणि त्या ठिकाणी फायर ब्रिगेडला सुद्धा बोलवलं आहे. माहीत नाही किती वेळ लागेल त्यांना यायला, पण एकंदरीत मग फायर ब्रिगेडवाल्यांना पत्ता सांगतोय, पत्तासुद्धा कळत नाही. खरंच एका ठिकाणी जर आग लागली ह्यांना पत्ता शोधायला 1 तास लागल्यानंतर तोपर्यंत सगळंच जळून खाक होईल. साधा असा पत्ता आहे, गवळी मातेच्या चौकाकडनं स्पाईन रोडकडं विश्वेश्वर्या चौकाकडं जो रस्ता जातो तिथं जाताना गवळी माथ्याकडनं निघाल्यानंतर 50 मीटरवरती डाव्या साईडला आग लागलेली, तरीसुद्धा पत्ता कळत नाही फायर ब्रिगेडवाल्यांना. मग इथं येऊ का, आम्ही स्पाईन रोडला येऊ का, हे असे प्रश्न विचारतात. खरंच एका ठिकाणी आग लागल्यानंतर ना ह्यांना इथली जॉग्राफी किती माहिती आहे हाच मोठा प्रश्न आहे. गवळी माथ्यासारखा टेल्को निगडी रोडवर लांडेवाडी निगडी रोडवरती मोठा चौक आहे, सगळ्यांना माहिती. फायर ब्रिगेडवाल्यांनाच कळत नाही कुठून कसं यायचं. पलीकडच्या साईडला जे दिसतंय मोठा ढीग होता तो जळून गेलाय, कमीत कमी दुपारपासून तरी जळत असणार आहे. हजारो लोक इथून समोरनं गेलेली असतील. लोकांचंही कमाल आहे की कुणालाच कशाचं काही नाही पडलेलं, हे काय उभं करून ठेवले माहीत नाही. आणि अक्षरशः आता सेफ्टीसाठी हातामध्ये वेळ घेऊन थांबलेले, समजा कोणी आलं त्याला बहुतेक फायर ब्रिगेडवाले आलेले तर वाजलेले दिसतंय, त्यांचं स्वागताला जायला लागेल. आलेले आलेले स्वागत करा यांचं. फायर ब्रिगेडचे लोक तरी आलेले आहेत. आपण जरा विजवल्यानंतर ना बाजूला आज आपण आयुक्तांच्या विरुद्ध कंप्लेंट करणार आहे. पालिका आयुक्त म्हणून आम्ही तुम्हाला पालिकेला टॅक्स देतो, त्याच्या मोबदल्यात जर आम्हाला विषारी वातावरण तुम्ही देत असाल तर माफ करा साहेब, तुमच्या विरुद्ध तक्रार होणं क्रमप्राप्त आहे. फायर ब्रिगेडचे लोक आलेले आहेत. जरा तिकडच्या साईडला मारो, कुठलं आरोग्याचं वजन काढा समोर वॉचमॅन पाहिजे एक तर कोण पेटवत, कचराच आहे ना. पण आता हे एवढं पेटलेलं आहे कमीत कमी 3-4 तास झालं जळते, हे बघ ते वरती धूर बघितलं का, लोकांना काय पडलंय मरू दे. तीन चार तास झालं जळतंय, लोकांना पण कशाचं काय पडलेलं नाही. एवढं पाणी मारून सुद्धा अजून धूर किंवा आग भिजायला तयार नाही आहे. एवढ्या आजपर्यंत आग गेलेली ते बघू शकता.
चिंचवड सारखी स्मार्ट सिटी खरंच होणार नाही. इकडे जरा बॅटरी मारा. चार्जर दे फक्त.